अतिशय वेदना होतात जेव्हा हे सगळं, कारण का समोरही माझेच आहेत. मला भाजपचे कुठलेही लोक समोर भेटले की मिठी मारतात. साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहे, पण आमची आता कशी अडचण झाली आहे. मी बोललो अरे बाबा तुमची चूकच नाही, इकडे हे सगळं एका माणसाने केलेलं आहे. आणि हे जर थांबलं नाही ना तर हा वणवा इतर जिल्ह्यांमध्ये लागू नये. आपलं हे कुटुंब राहिलं पाहिजे. भाजप, शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी हे कुटुंबच राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही तडे जाता कामा नाही. हा माझा प्रयत्न आहे. पण हे जे मी आता नाही केलं, जर मी अंगावर हा विषय नाही घेतला, लोक म्हणतात अरे निलेश कशाला, प्रदेश अध्यक्ष आहेत. मी विषय प्रदेश अध्यक्षांचा नाही आहे. ही कार्यकर्त्यांची निवडणूक होती. तुम्ही त्यांना का अडचणीत टाकलं. आज राणेसाहेबांचा कार्यकर्ता विरुद्ध राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे. असं का केलं. एकाच कुटुंबातले तुम्ही का समोरासमोर उभे केलेत निवडणुकीला. राणेसाहेबांना किती वेदना होत असतील. तरी एकाही ह्या बी जे पीमध्येही माझेच उमेदवार आहेत, इकडेही शिवसेनेमध्ये माझेच उमेदवार आहेत. म्हणून जे केलं ते योग्य नाही. पण परत परत किती बोलावं, काय बोलावं, हे मनालाही माझ्या वेदना होतात. कारण का हे सगळे जे समोरचे मला हे मालवणचे भेटतात, कणकोलीचे भेटतात, सावंतवाडी सगळे आपलेच आहेत ना बी जे पीवाले. मी कधी त्यांना वेगळं समजत नाही, समजणार देखील नाही. ते माझंच कुटुंब आहे. पण कुठेतरी एका व्यक्तीमुळे जर हे सगळं लॉस होत असेल तर त्या व्यक्तीला कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि तो व्यक्ती काय करतोय हे जनतेला कळलं पाहिजे. म्हणून हा सांगण्याचा प्रयोग आहे.